आज सहजच संध्याकाळी चहासाठी घराशेजारच्या एका लहानशा टपरीवर जाऊन बसलो होतो. पावसाळा नुकताच संपून गेला होता, तरी हवेत अजूनही ओलावा होताच. चहाचा वाफाळलेला कप हातात धरून मी आजूबाजूला पाहतच बसलो होतो. टपरीवर फारशी गर्दी नव्हती. तेवढ्यातच माझ्या शेजारी एक मध्यमवयीन माणूस येऊन बसला. अंगावर साधे कपडे, चेहऱ्यावर थकवा आणि डोळ्यात काहीतरी न सांगता येणारी गंभीर छाया. गप्पा मारताना कळालं की तो माझ्या शेजारच्या भागात राहणारा एक ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर होता. रोजच मृत्यूला अगदी जवळून पाहणारा. विषय सहजच त्याच्या कामाकडे वळाला. सुरुवातीला साध्या गोष्टी, अपघात, रुग्ण आणि रात्रपाळ्या. पण बोलता बोलता मी सहजच त्याला विचारलं, काका, तुमच्या आयुष्यात एखादा भूतकेताचा अनुभव आलाय का हो तुम्हाला? त्याचा आवाज हळूहळू मंद झाला. डोळे एक क्षण स्थिर झाली आणि चहाचा घोट घेतच तो म्हणाला, एक प्रसंग आहे, खूपच जुना, पण आजही आठवला की माझ्या अंगावर काटा येतो. मी नकळतच त्याच्याकडे वळून पाहिलं. टपरीवरचा गोंगाट, रस्त्याची धावपळ, सगळं काही मागे पडलं. कारण त्याने जो प्रसंग सांगितला तो ऐकून माझ्याही अंगावर काटा आला. तोच प्रसंग आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या JK स्टोरीटेलर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरका पडवणारा अनुभव. हा अनुभव एका ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरचा असून तुमच्याही अंगावर काटा आणेल. अनुभव सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग जास्त वेळ न दवडता आजच्या या थरारक आणि अंगाचा थरका पडवणाऱ्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. ही गोष्ट खूप जुनी आहे. त्या वर्षी पावसाने अक्षरशः थैमान घातलं होतं. दिवसेंदिवस मुसळधार पाऊस कोसळत होता. डोंगराळ भागातील माती आधी सैल झाली होती आणि मग एका रात्री काळाने घाला घातला. एका लहानशा गावावर अचानक दरड कोसळली. क्षणात सगळं बदललं. घरं मातीखाली गाडली गेली. लोक झोपीत असतानाच मृत्यूने त्यांना आपल्या कवेत घेतलं. संपूर्ण गावावर दुःखाचं सावट पसरलं. कुठे रडण्याचे आवाज, कुठे मदतीसाठी हाक, तर कुठे फक्त भेसूर शांतता. सर्वत्र एकच गोंधळ उडाला होता. प्रशासन, पोलीस, बचाव पथक आणि अनेक ॲम्ब्युलन्स त्या गावाकडे धावत होत्या. मी सुद्धा त्याच रात्री ड्युटीवर होतो. पावसाचा मारा इतका जोरदार होता की रस्त्यावर पुढचं काहीही दिसत नव्हतं. ॲम्ब्युलन्सचा सायरन आणि पावसाचा आवाज एवढंच काहीसं कानावर पडत होतं. गावात पोहोचलो तेव्हा दृश्य अंगावर काटा आणणारं होतं. सर्वत्र चिखल, मातीचे ढीग आणि लोक मृतदेह शोधण्यासाठी माती खणत होती. कुणाचा हात दिसत होता तर कुणाचा पाय. की ओळख पटणंही कठीण होतं. वातावरणात दुर्गंधी पसरली होती. शोक, भीती आणि असह्यपणा एकत्र मिसळलेला. रात्र बरीच पुढे सरकली होती. घड्याळात बघितलं तर बरोबर 12 वाजले होते. मला 2 मृतदेह ॲम्ब्युलन्समध्ये ठेवून जवळच्याच एका सरकारी रुग्णालयात घेऊन जायचे होते. ते दोन्ही मृतदेह अक्षरशः छिन्नविछिन्न अवस्थेत होते. अंगावर माती, रक्त आणि पाणी सगळंच एकत्र वाहत होतं. मी काही न बोलता आपलं काम करत राहिलो. अशा वेळी आम्हाला भावना थांबवाव्या लागतात, नाहीतर कामच होणार नाही. ॲम्ब्युलन्स निघाली. गाव आता मागे पडलं. आजूबाजूला काळोख दाटलेला. पावसामुळे रस्ता निसरडा झाला होता. झाडावाऱ्याने हलत होती. त्या अंधारात फक्त ॲम्ब्युलन्सच्या हेडलाईटचा प्रकाश आणि सायरनचा आवाज. सर्व काही सामान्य वाटत होतं आणि तेवढ्यात अचानक एक जोरदार झटका बसला. क्षणात सगळं थांबलं. ॲम्ब्युलन्स अचानक बंद पडली. नेमकं काय झालं हे तर मला कळायलाच मार्ग नव्हता. एवढ्या मोठ्या पावसात, अगदी मध्यरात्री, निर्जन रस्त्यावर गाडी बंद पडणं म्हणजे थोडं भीती वाटणं साहजिकच होतं. पण तरीही मी स्वतःला सावरलं. तांत्रिक बिघाड असेल असं स्वतःला समजावलं.
मी झटक्यात खाली उतरलो. पावसात भिजतच गाडीची तपासणी करू लागलो. बोनट उघडून पाहिलं, पण सर्व काही नीट वाटत होतं. डिझेलही होतं, वायरिंगही ठीक दिसत होती. अजिबात काहीही गडबड नव्हती. मनात थोडीशी शंका आली, पण मी पुन्हा ड्रायव्हर सीटवर जाऊन बसलो. चावी फिरवली आणि आश्चर्य म्हणजे ॲम्ब्युलन्स लगेच सुरू झाली. मी सुटकेचा श्वास घेतला आणि लगोलग पुढे निघालो. गाडी थोडी पुढे गेली असेल आणि तेवढ्यात अचानक मागून काहीतरी आवाज येऊ लागला. सुरुवातीला मला वाटलं की हा पावसाचाच आवाज असेल किंवा मग स्ट्रेचर हलत असेल, पण तो आवाज काहीतरी वेगळाच होता. जणू काही कोणी हळूच काहीतरी खात असल्यासारखा, काहीतरी चावल्यासारखा किंवा काहीतरी चघळण्याचा मंद आवाज. माझं मन अस्वस्थ झालं. हात आपोआपच स्टिअरिंगवर घट्ट झाले. मी झटक्यात गाडी थांबवली, सायरन बंद केला आणि क्षणभर सर्वत्र शांतता पसरली. आता तर पावसाचा आवाज सुद्धा दूर गेल्यासारखा वाटत होता. ॲम्ब्युलन्सच्या मागच्या बाजूला एक लहानशी काच होती. मी हळूच मान वळवून त्या काचेतून आत डोकावून पाहिलं आणि त्या क्षणी माझ्या अंगावर एक भीतीची शिरशिरी उठली. कारण स्ट्रेचरवर जिथे फक्त 2च मृतदेह असायला हवेत, त्यांच्या बाजूलाच एक व्यक्ती बसलेली होती, पाठमोरी. तिची पाठ वाकलेली होती, खांदे हलत होते. हातात काहीतरी धरून ती व्यक्ती ते खात असल्यासारखी हालचाल करत होती. क्षणभर माझं डोकंच अजिबात काम करणं बंद पडलं. हे शक्यच नाही. मी तर 2च मृतदेह ठेवले होते आणि आतमध्ये तर कोणीच नव्हतं. मग आता ही व्यक्ती नेमकी आहे तरी कोण आणि आतमध्ये गेली तरी कशी? माझं हृदय धडधडू लागलं, हात थरथरू लागले. तरीही कसाबसा धीर करून मी जोरात ब्रेक दाबला. ॲम्ब्युलन्स थांबवली आणि पावसाचा आवाज पुन्हा स्पष्ट ऐकू येऊ लागला. मी ॲम्ब्युलन्समधून उतरलो. माझे हात थरथरत होते. ॲम्ब्युलन्सचा मागचा दरवाजा उघडण्यासाठी मी हळूवार हात पुढे केला आणि ॲम्ब्युलन्सच्या मागच्या बाजूला गेलो. मी थरथरत्या हातांनी ॲम्ब्युलन्सचा मागचा दरवाजा उघडला आणि मागचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. समोर जे दृश्य होतं ते पाहण्या माणसाच्या नशिबातच असू नये. ॲम्ब्युलन्सच्या आतमध्ये रक्ताने आणि मातीने माखलेल्या स्ट्रेचरजवळ एक काळसर आणि भयावह धूळ बसलेलं होतं. ते इतकं मोठं आणि असामान्य दिसत होतं की क्षणभर माझं भानच हरपलं. त्याचं अंग काळपट, जणू राखेने माखलेलं, छाती फुगलेली. श्वास घेताना ती जोरजोरात वरखाली होत होती. त्याचे ते डोळे आजही माझ्या डोळ्यासमोरच उभे राहतात, लाल भडक, रक्ताने भरलेले. ते माणसाचे नव्हतेच आणि त्याचे दात एकदम मोठे, टोकदार, अगदी सुळे का सुळे. तो जे करत होता ते पाहणं अशक्य होतं. तो त्या मेलेल्या मृतदेहाचे अक्षरशः लचके तोडून खात होता. हाडं मोडण्याचा आवाज, मांस सगळण्याचा भेसूर स्वर आणि त्यातून उडणाऱ्या रक्ताच्या चिळकांड्या, सगळं काही इतकं जिवंत होतं की माझं पोट वर खाली होऊ लागलं. संपूर्ण ॲम्ब्युलन्स त्या दर्पाने आणि रक्ताच्या वासाने भरून गेली होती. बहुतेक तो नरभक्षी असावा. त्या नरभक्षाच्या हातात जे काही होतं ते तो आपल्या सुळ्यासारख्या दातांनी फाडून खात होता. जणू काही भूक त्याला वेड लावून गेली होती. माझ्या अंगावरून घामाच्या धारा वाहू लागल्या. थंडी असूनही शरीर गरम झालं होतं. माझे हातपाय थरथरत होते. मी नकळतच मागे सरकलो. कोण आहेस तू असं विचारायची सुद्धा माझी हिंमत झाली नाही. माझा आवाजच गळ्यात अडकला होता. तो अचानक थांबला आणि हळूच मान वळवून त्यानं माझ्याकडे पाहिलं. त्या नजरेत माणुसकीचा लवलेशही नव्हता. ती नजर म्हणजे भूक होती, रक्ताची, मांसाची आणि जीवाची. त्याच्या तोंडातून गुरगुरण्याचा आवाज आला. छाती फुगली आणि अचानक त्याने मोठ्यानं डरकाळी फोडली. तो आवाज इतका प्रचंड होता की माझ्या कानात शिट्टी वाजू लागली. त्यानं खाली पडलेल्या मृतदेहाचा एक हात पकडला आणि एक जोराचा झटका दिला.
तो मृतदेह उडतच त्यानं ॲम्ब्युलन्सच्या बाहेर फेकला. मृतदेह रस्त्यावर घासतच गेला. दगडांवर आपटून त्यांचं मांस फाटत होतं. तो प्रचंड देह त्या मृतदेहाला ओढतच अंधारात पुढे चालू लागला. त्याची उंची सामान्य नव्हती. तो उभा राहिला तेव्हा तो जणू माणूस नसून एखादी राक्षसी सावली वाटत होती. त्याची उंची सामान्य नव्हती. तो जेव्हा उभा राहिला तेव्हा तो जणू माणूस नसून एखादी राक्षसी सावली वाटत होती. प्रत्येक पावलासोबतच रस्ता हादरत असल्यासारखा भास होत होता. मी मात्र जागच्या जागी स्तब्ध उभा राहिलो होतो. मला श्वास घ्यायचाही विसर पडला होता. डोक्यात एकच विचार घोळत होता की हा तर नरभक्षक आहे. आता माझं वाचणं अशक्य आहे. यांना खाऊन झालं की हा मलाही खाऊन टाकेल. पण तेवढ्यातच असं काही घडलं ज्याची कोणीही कल्पना केली नसेल. तो उडत नेत असलेला मृतदेह अर्धवट खाल्लेला, रक्तबंबाळ, हाडं उघडी पडलेली. अचानक तो मृतदेह हलला. क्षणभर मला असं वाटलं माझे डोळे फसवतायत. पण पुढच्या क्षणी त्या मृतदेहाचे डोळे जोरात उघडले आणि त्याच्या तोंडातून एक भेसूर किंकाळी बाहेर पडली. तो मृतदेह ज्याला डॉक्टरांनी मृत घोषित केलं होतं, ज्याचं शरीर मी स्वतः स्ट्रेचरवर ठेवलं होतं, तो आता जिवंत झाला होता. तो मोठमोठ्यानं ओरडत होता, वेदनेनं, भीतीनं आणि वेड्या यातनेनं. त्याने त्याचा गळा आवळत तडफडायला सुरुवात केली. त्याचं रक्त रस्त्यावर उडत होतं. ते दृश्य पाहून माझं डोकं पूर्णपणे सुन्न झालं. मी अवाक होऊन ते सगळं पाहत राहिलो. हा माणूस नक्की मेलाय की जिवंत आहे ही डॉक्टरांची चूक तर नव्हती. मला काहीही कळायला मार्ग नव्हता. डोक्यात प्रश्नांची गर्दी, पण उत्तर देण्याची ताकद मात्र उरली नव्हती. आणि तेव्हाच माझ्या मागून ॲम्ब्युलन्समधून एक वेगळाच आवाज आला. जणू कोणी आतून काहीतरी ओढत चाललं होतं. मी झटक्यातच मागे वळालो आणि त्या क्षणी माझी बोबडीच वळाली. ॲम्ब्युलन्समध्ये ठेवलेला तो दुसरा मृतदेह, तो सुद्धा उठून बसला होता. त्याचं शरीर अर्धवट सडलेलं, चेहराही ओळखू न येईल असा विद्रूप, डोळे पोकळ, पण आत काहीतरी जागं झाल्यासारखं. तो अडखळतच तुटक हालचाली करत त्या नरभक्षकाच्या दिशेने चालू लागला. प्रत्येक पावलासोबत त्याच्या शरीरातून रक्त गळत होतं. रस्त्यावर लाल ठसे पडत होते. त्या नरभक्षकाने झटक्यातच त्याच्याकडे पाहिलं आणि मोठमोठ्यानं हसू लागला. ते हसणं नव्हतं, तो मृत्यूचा जल्लोष होता. त्यानं त्याच्या दुसऱ्या हातानं त्या उठून आलेल्या मृतदेहाला पकडलं आणि मग तिघांनी मिळून एकमेकांच्या शरीराची लचके तोडायला सुरुवात केली. हाडं मोडण्याचा आवाज, मांस फाटण्याचा स्वर आणि रक्तांचा वर्षाव, सगळं काही त्या काळोखात मिसळून गेलं. रस्त्यावर फक्त रक्ताचे सडे, मांसाचे तुकडे आणि मृत्यूचा उग्र वास पसरला होता. मी मात्र जागेवरच उभा, पाय जमिनीला चिटकल्यासारखे. ओरडायचं होतं, पळायचं होतं, पण शरीर मात्र साथच देत नव्हतं. त्या अंधारात, त्या पावसात आणि त्या निर्जन रस्त्यावर मी फक्त मृत्यूला नुसतं पाहत होतो. तो भयानक प्रसंग अजूनही सुरूच होता. अंधार, पाऊस, रक्ताचा उग्र वास आणि रस्त्यावर पडलेले मांसाचे तुकडे, सगळं काही जणू नरकाचं दृश्य बनलं होतं. माझ्या डोळ्यासमोर हे चाललं होतं. ते खरंच आहे की एखादं भयानक स्वप्न, मला हेच कळत नव्हतं. आणि तेवढ्यातच दूर कुठेतरी ॲम्ब्युलन्सच्या सायरनचा आवाज ऐकू आला. पहिल्यांदा तो आवाज फार क्षीण होता, पण हळूहळू तो आता स्पष्ट होत गेला. त्या सायरनचा आवाज त्या निर्जन रस्त्यावर घुमू लागला. जणू काही अंधाराला चिरत तो आवाज जवळ येत होता. त्या क्षणी एक विचित्र बदल झाला. तो काळसर आणि प्रचंड मोठा देह, जो काही क्षणापूर्वी मृतदेहांचे लचके तोडत होता, अचानक थांबला. त्याची हालचाल मंदावली. त्यानं मान उचलून त्या दिशेकडे पाहिलं जिकडून सायरनचा आवाज येत होता. त्याच्या डोळ्यातील लालभडक चमक हळूहळू फिकी पडू लागली आणि क्षणातच
तो देह हवेत विरघळल्यासारखा विलुप्त झाला. जणू तो कधी अस्तित्वातच नव्हता. त्या दोन्ही मृतदेहाने सुद्धा अचानक हालचाल थांबवली. ज्याप्रमाणे एखादं खेळणं अचानक बंद केल्यावर ते तिथेच कोसळतं, अगदी तसंच ते दोन्ही मृतदेह जागेवरच कोसळले. कुठलाही आवाज नाही, कुठलीही हालचाल नाही, फक्त रक्त आणि मांसाचे तुकडे. माझ्या शरीरात जणू जीव परत आला. मी थकलेल्या श्वासाने तिथेच खाली बसलो. हातपाय थरथरत होते, डोकं दुखत होतं. त्या सायरनचा आवाज आता अगदी जवळ आला होता आणि थोड्याच वेळात दुसरी ॲम्ब्युलन्स माझ्या समोर येऊन थांबली. त्या ॲम्ब्युलन्समधून एक ड्रायव्हर खाली उतरला. त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य, काळजी आणि गोंधळ सर्व काही स्पष्ट दिसत होतं. त्यानं आजूबाजूचं दृश्य पाहिलं, रस्त्यावर रक्त आणि मृतदेहांची अवस्था. तो पटकन माझ्या जवळ आला. काय रे, काय झालं इथे? त्यानं मला विचारलं. मी बोलायचा प्रयत्न केला, पण माझ्या घशातून आवाजच फुटेना. माझ्या घशाला कोरड पडली होती. कसंबसं स्वतःला सावरून मी त्याला घडलेला सर्व प्रसंग सांगायला सुरुवात केली. शब्द थरथरत होते, वाक्ये तुटत होती, पण जे घडलं होतं ते सगळं मी त्याला सांगितलं. तो ऐकत राहिला. सुरुवातीला त्याच्या चेहऱ्यावर अविश्वास होता. कधी तो माझ्याकडे तर कधी मृतदेहांकडे पाहत होता. त्याला कदाचित वाटत असावं की नक्कीच मला काहीतरी भास झालाय. पण जेव्हा त्याने मृतदेहांची अवस्था नीट पाहिली तेव्हा त्याच्याही चेहऱ्याचा रंग बदलला. त्या मृतदेहांवर स्पष्टपणे दातांचे ठसे उमटलेले होते. ते ठसे कुठल्याही प्राण्यांचे नसून ते ठसे माणसालाही शोभणारे नव्हते. मांस अक्षरशः फाडलेलं होतं. रस्त्यावर पडलेले मांसाचे तुकडे अजूनही ताजे वाटत होते. त्या ड्रायव्हरनं एकही शब्द न बोलता हळूवार मान हलवली. आम्ही दोघंही घाबरलेलो होतो, पण काम तर करावंच लागणार होतं. आम्ही कसाबसा धीर एकवटला. रस्त्यावर पडलेले मृतदेह उचलले, त्यांचे अंगाचे तुकडे गोळा केले. ते काम करताना प्रत्येक क्षणाला असं वाटत होतं की मागून कुणीतरी पाहतंय. त्या अंधारात आणि त्या पावसात 2 ॲम्ब्युलन्स एकत्र उभ्या होत्या, मृत्यूचं ओझं घेऊन. आम्ही दोन्ही मृतदेह पुन्हा ॲम्ब्युलन्समध्ये ठेवले. यावेळी कोणाच्याही तोंडातून एकही शब्द निघाला नाही. फक्त सायरन सुरू केलं आणि थेट हॉस्पिटलकडे निघालो. त्या प्रवासात मी एकदाही मागे पाहिलं नाही. हॉस्पिटलला पोहोचलो, मृतदेह सुपूर्त केले. सकाळ होईपर्यंत माझं डोकं जड झालं होतं. दुसऱ्या दिवशी मी ही सगळी घटना वरिष्ठांना, डॉक्टरांना आणि इतर सगळ्या कर्मचाऱ्यांना सांगितली, पण कोणीही त्यावर अजिबात विश्वास ठेवला नाही. हा सगळा तुझा भास आहे. थकवा आणि धक्का बसल्यामुळे तुला असं वाटलं असावं. अशा गोष्टी शक्यच नाहीत. हॉस्पिटल प्रशासनाने ही गोष्ट तिथेच थांबवली, पण तो अजिबात भास नव्हता, कारण त्या मृतदेहावरचे दातांचे ठसे अजूनही स्पष्ट होते. रस्त्यावर पडलेले मांसाचे तुकडे कुठल्याही प्राण्याचे नव्हते. त्या जखमा त्या नरभक्षकाने केल्या होत्या, पण तो अचानक विलुप्त झाला तरी कुठे, हेही अजून कोडं बनून आहे. ही सर्व घटना हॉस्पिटल प्रशासनाने दाबून टाकली. तो प्रसंग आजही आठवला की माझ्या अंगावर काटा येतो. तो ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर थोडा थांबला. चहाचा कप आता रिकामा झाला होता. नजर खाली झोकलेली आणि तो हळू आवाजात म्हणाला, त्या रात्रीनंतर एक गोष्ट मी ठरवली. मी झटक्यातच त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला विचारलं, काय, कोणती गोष्ट? आता ॲम्ब्युलन्स चालवताना मागून कुठलाही आवाज आला किंवा काहीही हालचाल जाणवली तरी मी कधीच गाडी थांबवत नाही. त्याच्या शब्दात अनुभवाची भीती होती, आजही जिवंत असलेली. टपरीवरचा चहा संपला. संध्याकाळ पूर्णपणे उतरली होती. मी पैसे दिले आणि तिथून घराकडे निघालो. तो प्रसंग ऐकल्यापासून ॲम्ब्युलन्सचा सायरन कुठेही वाजला तर माझ्या डोळ्यासमोर तोच प्रसंग तरळून जातो. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका
आणि हो, गणेश कबाडे यांचा लिखित हा अनुभव असून याचे पूर्ण श्रेय हे त्यांनाच जाते. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.